झील प्रो कबड्डीत खेळाक जाणार म्हणून लागले. हे ती क्रिकेट मध्ये लावतात कबड्डीक नाही. ते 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 ह्याचे गोते ते कापडी ना. हा कापडी नाही रे बाबा, मग कोणी सांगले स्टीलची खय मेडिकल मध्ये गेले विचारून. मग त्याच्या मापाची नाही. ह्याच्या मापाची नाही, ह्याच्या मापाची पाय केवढी हो. खय जाऊचं कबड्डी खेळाक मिडबावी तकडे मिडबाई मोठे मोठे पोरगे असतं तसे वडीत आणतले बॉडी धरतले. चल चल मग तुका असे नेनतले वडी. शाळेतले असतात एकाच शाळेतले नाही, तुमच्यात नाही, सगळी शाळा असतात. मग त्याच्यात जिंकलो तर तो खरो, त्याच्यात जिंकलो तर तो खरो खेळाडू. नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश काडी तुमचा सकाळी स्वागत करते. तर मित्रांनो, आज थंडी मरणाची पडली, मरणाची म्हणजे भरपूरच पडली आहे. आणि मॉप दिवसाने आज पूनमकडे येलो आहे. या पुनगे आणि पुष्पा काय करतात ती सकाळीच. बाकी काय म्हणतास, मस्त मजेत ना? थंडी बिंडी हा की नाही? आमच्याकडे आज पडली आहे भरपूर. अभ्यास नाही लिहिता नाही ताच बघू किल्लय बघूया. चाय बिस्किट चाय नाही खातो सकाळी थंडी लागते. सकाळी तुका बातमी पुत्र पोचूचा लागता तुका. माका माहिती आहे काय काय सांगणार काय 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 म्हणजे तुझ्या लक्षात ट्यूब पेटली तर सकाळी खुडीच्या आहेत त्याला मी जाते. तू खुडीयाच्यात जा. मी जाते ना मुंड्या. कधी आज मावशीने तो जाऊया आपण, तू मी मावशी आई पप्पा आहे. पप्पा नाही येत. वराड गेला जाऊया वाईट जरा वळी उंडात. किती दिवस मॉप दिवस गेला होत नाही हो ना. अभ्यास करता सकाळी पोरगो आज अभ्यास करता. सकाळी त्याका दिलं शाळेत कोण जाता. सकाळी टोस तू काय खात नाही ना. मग टोस कसं सकाळी चाय आज विचारलंस नाही विचारलंस म्हणून माका जाऊचा म्हणजे विचारलंस कसं काय. नाही तर माका विचारूचा लागता गो चाया काय खरा या ना. ए खरा ना खरा ना बघ चायत नुसती विचारत पुढचा विचारित नाही. काय बघ कारण टाकले आग पेटू आधी गो थंडी लागता चामा. का थंडीत पडली सकाळी आवशीचा अभ्यास घेऊन हो बघा. शिवण क्लास आवशीची वही घेऊन लेखन लिहता की येऊ तकडे खाई गेलो विचारते का तो खैतो जाऊ दे म्हणजे माझ्याकडे तो खैतो जाऊ दे कारण आऊस त्या गावा पाठवीत ना अशी त्याची तक्रार आहे ना. तो खैतो जाऊ दे घरात ठेवतात पुष्पानी घरात अडावून ठेवता. तो खै जाऊ शकता. आम्ही त्याची वार्ता सोडलेली नको त्याची भानगड. ते का सोडून दिलास आता? सोडून दिला का जोगलवाडीत जाऊ का त्या सारखे पेकाड बिकाड मोडला तर त्यांनी त्याचीच जबाबदारी आहे. पेकाड आपणच दुरुस्त करून आलायचा. पुष्पा येणार ना अगो ह्यो तकडे म्हटलं ह्यो धावता का या पुलावरसू. तो सांगता माका तुम्ही आडाईत राहतात लोकांची बघा अशी आडावीत. माझी म्हणता हाडा खेळल्याशिवाय मजबूत होणार नाही. ठीक का मोडली की जागा की कुदू ये मग आधी कुदवा आहे का तो तर जाऊन काय तर करू शकता. तो काय बघ काय पेढा कसली कबड्डी पायाक लावतो डोपरांका लावतात ते म्हणजे हात पाय मोडलो तर त्याच्यावर येऊन थांबा म्हणून तुमका जाण्यात पेढा होय रे. हे ती क्रिकेट मध्ये लावतात कबड्डीक नाही. ते ह्याचे गोते ते कापडी ना. हा कापडी नाही रे बाबा, मग कोणी सांगले स्टीलची खय सिद्धुकडे. अरे ती क्रिकेटची ती
काहीतरी पण याच्या सांगता मापाची भेटतच नाही हो. बघला गेलो बापूस बघ गेलाय हा. काय का बापूस हा काय आणू पेढा आहे करू झिल प्रो कबड्डीत खेळाक जाणार म्हणून लागले अगं ते याची ती रबरी ना मेडिकल मध्ये मिळतात ती होय ना कापडी मेडिकल मध्ये गेले विचारून मग याच्या मापाची नाही हो. ह्याच्या मापाची नाही ह्याच्या मापाची पाय केवढी हो मरानच मग खंय जाऊचं कबड्डी खेळाक मिळबावी तू पकडतल काय करत तू डिपेंडरस की रायडरस सांग रायडर रेड घालत भारीच रेड मारत आउट किती जणांका करत काय 10 जण असतं 10 जण आधी कबड्डीत बघायचो काय या मी काल सांगलंय तेव्हा तू माका सांगत 7 जण परवाच्या रोज मी इल्लय पुष्पा तेव्हा एका चांगलंय ना ह्यो खेळाक जाणार आहे हो बघा काय करणारा तो बघूकच नको किती जणांका आउट तकडे मिडबाईत मोठे मोठे पोरगे असतं जसे वडीत आणतले बॉडी धरतले चल चल मिडबाईत आहे ना स्पर्धा तकडे बाहेर मॉप शाळेतले येतात मग तुका असे नेनतले वडी शाळेतले असतात एकाच शाळेतले नाही तुमच्यात नाही सगळी शाळा असता गावागावात मग त्याच्यात जिंकलो तर तो खरो खेळाडू नाही तर खेळ नाही तर घराकडे कधी येत खेळ मका सांग कधी येत क्रीडा स्पर्धा कधी आता आमका माहिती शाळेत तू जात थंडीत आता थंडी चालू झाली तेव्हा थंडीत पडले डिसेंबर मध्ये. तू खेळाक जातल हा खेळ यो नोटात नाव दिला हाताक सांभाळून जा पेडला कायदा होय ना हाताक पट्टो असता तो पट्टो तो गुटाळलेलो तुला माझा लाईन काय कळत नाही टच लाईन म्हणजे अरे बोनस लाईन कळता बोनस टच हा? लाईन कळता कशी पहिली खायची पहिली टच आणि नंतर बोनस घेत बोनस किती जणांतूर घेत काय बोनस किती प्लेयर असल्यावर घेऊ शकतस कोणी सांगलंय मॅडम ऐकतले माझा काही नाही आणि सर म्हणती भारीच आहे हा विद्यार्थी माझा 3 7 किंवा 6 प्लेयर असले तर बोनस घ्यायचो 5 असले तर बोनस नाही कळला हे सांगान ठेवतं काय माहित बोनस देवा म्हणून सांगते 5 प्लेयर तर घरात पिटाळत ते चल काय लिहूत मका काय कळत फुकटचा पेन सपवता लिहूत काहीतरी ह्यो जर अभ्यास चांगलो तर केलं नसतं ते का वाटलेलं माहिती साधा ब्लाऊज कसा शिवतात अरे टेलरिंग करू जात तुका आज माहिती होता मी येणार होता तो म्हणून सकाळी अभ्यास घेऊन बसलं काय येत वाडीत रवानी ह्या काय लखने काढताय टोप केवढं ठेवल्या ना बाजू एका बाकी काही येतच नाही असं वाटतं तुम्ही जेवण करला नाही तर का? एवढ्याच्या आधीच तुम्ही गेला असते का आमका सांगायचा होता मग बस माझं जाऊन अजून तुझा आधी व्हिडिओ टाकलाय ना कोणी तो माय जय इंस्टाग्रामवर आमचं पळून तुझं टाकलाय ना कसलो तो खायच होतो विनू सांगतस फोटो काढू नको तो इंस्टाग्रामवर राहतो मी काय तर मोबाईल नाही माझ्या हातात त्यामुळे कोण काय टाकतात तुझ्याकडे मोबाईल नाही मग गोवाक सांग मोबाईल एक घेऊन दे कसा रे काकाक सांग ना नको सांगा, तर काका रिचार्ज सांग. मारू टाइम नाही रिचार्ज त्यांका रिचार्ज मारू 200 ते आमका ती वापरणार 20 दिवसातच संपत रिचार्ज तारामध्ये तर रिचार्ज साठी मोबाईल घेत नाही हुशार बघितली 200 रुपये महिन्याक वाचवता मग काम या बारा 100चा मारला काम 6,000चा मोबाईल घे आणि 100 यामध्ये किती 1,000चा एवढं मोबाईल आहे तुम्हीच द्यायचो भाऊ विजेता द्यायचा होता मोबाईल साडी आहे रे सांग कंटाळ देवा आमच्या पाठी द्यावा पुन्हा
आम्ही देतो. काय दिला नाही जुनी आधी येते नेऊन देत नेऊ कधी सारतय मी ती माझ्यावर खूप हुशार माणूस कोण नाही ना. गो जाऊया सप्ताह. जाऊया चला हे जाऊया. संध्याकाळी जाऊया संध्याकाळी. किती वाजता कितीची गाडी आहे? 5च्या. खूप मिडभाऊ जाता ना ती पाटी तिनं जाऊया 2:30 वाजता. हा अडीच वाजता हा. ती जाता ती लिंदाची तेल मग थैसून पुढे जाऊ काय दुसरी गाडी आहे. जाऊया एसटीचा प्रवास. नको चालत जाऊया. चला पुष्पा पुण्या पुष्पा का नाही बाबू आणि नंदन चालली एसटीने सप्त्या कोळीच्या हे का नेऊ का हे का नको हे का नको. नाही नाही मी माझ्या मामावर जाते. थै कोण बघणार आहे का गो जाऊया की नको सांगा लवकर फायनल. जाऊया 2:30 वाजता. हा 2:30 वाजता जाऊचा. चल तू आत्ताच चल येत ना. तर थोड्या वेळाने मी परत येतो जायचं अभ्यास करून पूर्ण तर अभ्यास कर मग आत्ताच काय तो. मग उद्या येणार नको सकाळी. सकाळी कधी यायचं? हा मग सकाळी उद्या येऊचा. सकाळी 1:30 वाजता यायचं ना. काय 1:30 वाजता कधी यायचं? आता दुपारी जायचा उद्या सकाळी यायचा. मग शाळेत गेलं हे काय किती वेळ लागला? मग शाळेत जाऊचा उद्या की नाही जाऊचा काय तर सांग. जाऊचा मग येतलच तेवढं कळला. येतच की ना. येतो तुझा ना ती काकान लाकडा आणि ती हान जावायची. वळंड्याच्या सप्त्याक पाणीपुरी शेवपुरी या सगळा इथे हा, माका आधीच फोन केल्यान बायना. अरे मामा गेले म्हटलं काय करूया. तू येत तुझ्या दाबोळीच्या गेली ना. आम्ही पुष्पा वळवंड्याच्या जाऊया. खुडीचे चोका आपण जाऊचाच मेळच आपलं नाही तरी पण जाऊचा. कसे कसे जाऊचा. काय करतं तांदूळ बाहेर फेकता आणि गोटे बुतून ठेवता. ताबो शा ताबो काय करता. ताबो तांदूळ बाहेर टाकता. काय त्या सांगणार ताच कळत ना. अरे दगटच काय गो ताबो. ही सुपा वापरतास प्लॅस्टिकची. आता याची महाग झाली खिची ती वळत महाग कशी. त्यांका शेण बिन लावून ठेवू कोई. हे कणगे घातलास कधी खानाचे होत खानाचे तेव्हा सांगायची तुम्ही सांगत नाही परवाचे काय. परवा चला खानाचा परवा खानाचा. चुरून काढूच्या आधी माका सांगा. अरे परवा कोणची काढूची सुरून याची मजाच येणार कबड्डी खेळताना. पेडा काय बोलत ता मागच्या वेळी पाहत या झालो तो मुरगट्ट तेव्हा दिल्याने बांधाक ना. ता गुटाळून जा दगशक आता म्हणजे तू मोठं खेळाडूच. मोठा पॅड आणायचा. सांगायचा मॅट घाला म्हणून. आम्ही लहान पोरगी आहो आमका मॅट घाला खाली. एवढा प्रो कबड्डीत घातल्याने आम्हाला. ते का मॅटनी धॉट लाल गळाक सुरुवात करतो मजाची येत. ह्यो म्हणती खयचो खेळाडू भारीच होतो. भाजी रुजलीच नाही गो. ही काय भानगड तुमच्या भाजीची. माका सांगताना सांगान बी आणताच तर रुजली असती. नाही माझ्या नकळत आणलास होय. आणला मी सांगा नाही. काय तर चला मित्रांनो सकाळी सकाळची मजा मस्ती करून झाली. आता कामाला बोलूयात. बारको बाबू सांगा मजा मस्ती करू. आय हाय हाय बघलास ह्यो पुढचा बोलता जामा. तुमका कळत नाही हो पुढचा बोलण्यात एक नंबर हा. पुणग्या खै गेला पुणग्या गडप झाला. सकाळी जायचं जरा ह्यांका सांगा किल्लय वळंड्याचो सप्तो होतो. मी नाही येणार आहे. म्हणजे आता मग काय सांगलं मी येतय. नाही चल नाही येत नको. मी खुडी येते फक्त. चला तर मग आता पुढे बघूया. अकडनं चल आबाकडे भात वारे येतं. वाटेत येताना मी बघलं भात वारे होता मोठ्या. चला तर मग जाऊया. पुढचं मार्ग धरूया मार्गस्थ होऊया.